नमस्कार. भारतीय शास्त्रीय संगीताच्या परंपरेचा विचार करता सर्वप्रथम ज्या तंतुवाद्याचा उल्लेख करावा लागेल ते म्हणजे वीणा. वीणेपासून अनेक तंतुवाद्यांची निर्मिती झाली असावी असा एक विचार प्रचलित आहे. यामध्ये शास्त्रीय संगीतात अगदी आजच्या काळात आपण जी तंतुवाद्य पाहतो त्यापैकी महत्त्वाची तंतुवाद्य म्हणजे तंबोरा, सितार, सरोद, दिलरुबा, सूरबहार इत्यादी या सर्व वाद्यांमध्ये गेली अनेक शतके भारतीय शास्त्रीय संगीताचे प्रतीक म्हणून जे तंतुवाद्य आपण पाहतो ते म्हणजे तानपुरा किंवा तंबोरा. अगदी इसवी सन पूर्वी 4थ्या-5व्या शतकापासून वेगवेगळ्या साहित्य कृतींमध्ये वीणेचा उल्लेख आढळतो, परंतु तंबोरा या वाद्याचा नेमका उल्लेख फार नंतरच्या काळात म्हणजेच इसवी सन 16व्या शतकाच्या सुमारास पाहायला मिळतो. इसवी सन 1650 मध्ये अहोबलाच्या संगीत पारिजात या ग्रंथात तंबुरा किंवा तंबोरा याचे वर्णन सापडते. साधारणपणे याच काळात अगदी थोडा अलीकडे तानसेनच्या विविध दंतकथांमधूनही आपल्याला तानपुऱ्याचा उल्लेख ऐकायला मिळतो. याचा अर्थ सुमारे गेली 500 वर्ष हे वाद्य भारतीय शास्त्रीय संगीताचा मूलभूत आधार बनून राहिलेले आहे. भारतीय स्वरांचे प्रमाण म्हणून आपण या वाद्याकडे पाहतो. शास्त्रीय संगीताची कोणतीही मैफिल, मग ती गायन असो वादन असो, त्यामध्ये तानपुरा हा अविभाज्य घटक असतो. खरं तर याचं वैशिष्ट्य किंवा महत्त्व अशा कारणाने आहे की मैफिलीसाठी अनिवार्य असणारे हे वाद्य असूनही तानपुरा वादनाची मैफिल नसते, तर आपल्या रागसंगीताला आधारभूत असा जणू एकसंध सुरांचा कॅनव्हास या वाद्याने साकारला जातो, ज्यावर रागचित्र कलाकार रेखाटत असतो. म्हणजेच आपलं संपूर्ण रागसंगीत हे तानपुऱ्याच्या पार्श्वभूमीवर त्या स्वरांच्या आधारावर प्रस्तुत केलं जातं. मग हे इतकं महत्त्वाचं वाद्य जे शेकडो हजारो कलाकारांकडे त्यांच्या मैफिलींमध्ये आपण पाहतो, त्या वाद्याची निर्मिती कशी होते, कुठे होते, कशा पद्धतीने होते, इतकी सुबक बांधणी असलेल्या या वाद्याच्या निर्मितीचे कुशल कारागीर कोण आहेत, भारतात कुठे कुठे ही वाद्य बनवली जातात, किती वर्ष हे काम सुरू आहे, त्याची काही परंपरा आहे का, असे अनेक गोष्टींचे कुतूहल आपल्या मनात निर्माण होते. म्हणूनच आज तंबोरा आणि भारतीय शास्त्रीय संगीत हाच विषय घेऊन आपण या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तानपुरा, त्याची विस्तृत माहिती, त्याची निर्मिती प्रक्रिया, त्याचं विशेष सांगीतिक महत्त्व अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा इथे होणार आहे. मला अतिशय आनंद होत आहे की आज ह्या विषयावर अधिकारवाणीने बोलू शकतील असे खुद्द मजिदभाई सितारमेकर मिरज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी स्वरदा संगीतालयातर्फे आमच्या सगळ्या परिवारातर्फे त्यांचं खूप स्वागत करते. नमस्कार. गेली अनेक वर्ष मिरजमध्ये अनेक म्हणजे 1850 पासून परंपरागत यांच्या घराण्याचा हा तंतुवाद्य बनवण्याचा व्यवसाय आहे. मिरज ही त्यांची कर्मभूमी आहे, जी आपण म्हणतो की तंतुवाद्यांची पंढरी म्हटली जाते. मजिदभाई, तुम्ही आता तंबोऱ्याची समग्र माहिती आमच्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना सांगावी अशी मी विनंती करते. ठीक आहे. हा पूर्ण तानपुरा, तंबोरा पण आपण म्हणतो, हा कोणत्या कोणत्या मटेरियलनी बनवला जातो. हा मेन आहे भोपळा. हा भोपळा काय कायचा म्हणजे गैरसमज होतो की आपण खायचा भोपळा आपला जसा असतो तसाच आकार त्याचा असतो, तर हा खायचा भोपळा नाही, हा जंगली भोपळा असतो.
आणि ह्या भोपळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे पंढरपूरच्या आसपास खेड्यामध्ये त्याचे पीक होते. चंद्रभागा नदीचं पाणीच त्याला लागतो आणि तिकडची जमिनी काढून ते पिकवता येतं ते लोक. आणि हा भोपळा इतर तर बरेच प्रयोग केले म्हणजे पिकवण्यासाठी, पण कुठे तो प्रयोग सक्सेस झालेले नाही. म्हणजे भारतात या एकाच एकाच ठिकाणी होतो. अरे बापरे. बर, या भोपळ्याला म्हणतात काय? म्हणजे आपण जसं दुधी भोपळा, लाल भोपळा, तसं ह्याचं काही वेगळं याला नाव आहे? जंगली भोपळा म्हणतात. जंगली भोपळा. हो. बर. हा फक्त म्हणजे पूर्वीचं ते पूर्वी सुरुवातीला जे भोपळा आपण म्हणजे पंढरपुराच्या आसपास जेव्हा ते लोक पिकवत नव्हते त्यावेळी तो ढाका झांजीबारहून भोपळे येत होते. हा, ते मोठे असायचे का? मोठे असायचे. झांजीबारचे, हा. ऍक्च्युली ढाक्यामध्ये म्हणजे झांजीबारमध्ये मधचा म्हणजे व्यवसाय ते लोक करत होते, मध मध साठवण्यासाठी. साठवण्यासाठी. आणि ते मग मुंबईला ते पार्सल करत होते मध, ते भोपळ्यामध्ये घालून. बर. कारण ते मध गोड असल्यामुळे मग त्याला ते मुंग्या वगैरे लागतात आणि भोपळा हा कडू जातीचा असतो. म्हणजे कडू हा असते. भोपळा कडू जातीचा. हा. तर त्यामुळे त्याला मुंग्या वगैरे काय म्हणजे कीड लागत नाही. त्यामुळे त्याचं तो पॅकिंग करून ते मध पाठवत होते. मग ज्या दुकानात ते पॅकिंग त्यांनी ते काढून घ्यायचे आणि भोपळे असे टांगून ठेवायचे दुकानासमोर. बर. मग तो भोपळा आमच्यापैकी काही लोक मुंबईला काही कामासाठी गेले की मग ते भोपळे तिकडून ते घेऊन यायचे. आणि त्याच्या आधी मग त्याच्यामध्ये ते बिया असायचे. ते बिया मग आणून मग ते पंढरपूरला त्या आसपास लोकांना म्हणजे ते वाटल्याने त्यांना सांगितले की इथे पिकवा, की इथं पिकवा आहे. मग त्यांनी प्रयोग केले. ते जमिनीत त्याची त्या पद्धतीने त्यांनी सगळे त्याची मशागत केली जमिनीची. हा साधारण कुठचा काळ असेल? हा काळ 1850. 1850 पासून तुमच्या नाही, म्हणजे ते- घरामध्ये किंवा हे सुरू झालं सगळं? 40 ते 50च्या म्हणजे त्या 40 त्या सुमारास. आणि सुरुवातीला बरेच आमचे खापर पंजोबा फरीद साहेब सितारमेकर म्हणून त्यांनी 1850 साली पहिला तानपुरा तो बनवला. अरे वा. 1850 साली. पावणे 200 वर्ष झालेली आहेत आज साधारण. आणि त्यांना प्रोत्साहन दिले की मिरजेला पटवर्धन सरकार म्हणजे संस्थानाचा त्यावेळी तो काळ होता. बर. संस्थानाचा काळ होता. तो पटवर्धन सरकारला संगीताची आवड होती. आणि त्यांनी कुठे काशी बनारसला कुठे गेले की मग तिथून काय वाद्य त्यांना सापडतील ते घेऊन येणार आणि मग ते आमच्या खापर पंजोबांना दाखवणार. म्हणजे हा असं वाद्य आहे, तुम्ही बनवायचं तुम्ही प्रयत्न करताय काय. मग ते 2 भाऊ होते आमचे खापर पंजोबांचे. दोन्ही तो वाद्य घेऊन यायचे. म्हणजे त्यावेळी ते छोटे छोटे सतारी विनय असं ते छोटे छोटे असायचे. मग आणून ते पटवर्धन सरकार म्हणायचे तुम्ही असं हा वाद्य. आणि त्यांचं ते त्यावेळी ते म्युझियम होता की जुने म्हणजे अँटिक वाद्यांचा. बरं. त्यामुळे ते बरेचसे वाद्य त्यांच्याकडे होते. त्यामुळे ते वाद्यांसाठी ते मेंटेन करण्यासाठी त्याची देखभाल करण्यासाठी आमच्या खापर पंजोबांना ती जबाबदारी त्यांनी दिली होती पटवर्धन सरकार. त्यांचं नाव परत सांगा. खापर पंजोबांचं? फरीद साहेब. फरीद साहेब. मग त्यांनी त्यावेळेला बरेच प्रयोग केले त्यांनी. कारण आता जसं बरेच मटेरियल काय हातारे म्हणजे आम्हाला जे कामाला लागतात ते सहजासहजी आत्ता म्हणजे अवेलेबल होतात. त्यावेळी त्यांनी हाताने सगळे हात्यारे तयार करायचे. कारण आता दांडी अशी पूर्ण भरीव असतो तो आतून त्याला पोखरावा लागतो. ते पोखरासाठी काय हात्यार लागेल. बरोबर. त्याने तो मग हात्यार ते बनवून घ्यायचे त्याचे. पण मुळात आधी हा भोपळा या तंबोऱ्यासाठी वापरायचा हे त्या काळात हा विचार पक्का झाला. हो, कारण ते पटवर्धन सरकारांनी जेव्हा एक सतार त्यांना म्हणजे जुनी टाईपची त्यांना मिळाली काशीला बनारसला. त्यांनी आणले. त्यावेळी त्याला ते लहानचा भोपळा होता त्याला. बरं. मग ते उघडल्यानंतर काय वस्तू आहे काय म्हणजे भोपळा आहे कशा पद्धतीने म्हणजे हाताने ते बनवलेलं आहे काय पिकवलेलं आहे
त्याच्यावर कळलं. कारण पण म्हणजे त्या आता हे आपण म्हणतो की वर्षानुवर्ष जुने तंबोरे असतात, हो. 50-50, 60-60 वर्ष हो. अजूनही असतील. मग 100 तेवढे वर्षाची 100 पण. हा, मग एवढे वर्ष हा भोपळा अशाच स्थितीत राहतोय हे तेव्हा त्यांना म्हणजे कसं कळलं असेल? किंवा कारण त्यांनी तर ते तर प्रयोग करू शकत परत नाहीत ना हो. त्यावेळी. आणि ते त्यावेळेला त्यांनी काय केले, म्हणजे भोपळे पूर्वीचे मोठे मिळत नव्हते. ते साधू लोक जे कमंडून कमंडल. हा हा. ते घेऊन फिरायचे. ते आले की नाही, म्हणजे गल्लीतून इकडे तिकडे फिरत नाही, त्यांना त्यांच्याकडून ते भोपळा घ्यायचा तो. बर. आणि त्यांना तांब्याचा किंवा ते पितळी असतं तो भांडा त्यांना द्यायचा तो. अच्छा. आणि तो भोपळा घेऊन त्याच्यावर प्रयोग करायचे. बर बर. म्हणजे सुरुवातीला ते लहान भोपळ्यापासूनच सुरुवात केली. आणि मग आता हे तुम्ही शेतातनं जे काही भोपळे मागवता तुम्हाला तंबोरे बनवण्यासाठी, मग त्याच्यासाठी काही विशिष्ट आता तंत्र आलेलं आहे की बाबा एवढ्याच साईजचा भोपळा आपण बनवू शकतो, किंवा आता आपण लेडीज तानपुऱ्याचे भोपळे ह्या साईजचे, जेंट्स तानपुऱ्याचे भोपळे ह्या साईजचे, तर ते तसं कस्टमाइज काही त्यांना भोपळे बनवता येतात का? नाही, ऍक्च्युली हे आता का शेतात काय, ज्या फळ साईजचे आहे. पिकतात तसे? फळ आहे. हा. जे पिकल, म्हणजे ऍक्च्युली जून जुलैमध्ये त्याचे बी पेरणी होते शेतामध्ये. बरं. पावसाचं पाणी म्हणजे भरपूर, त्या हा भोपळ्याला पाणी खूप लागतो. त्याला जमीन म्हणजे कायम 6 महिने ओली लागते त्याला. त्यामुळे ते पाण्याचं त्याने ते पाईपलाईन टाकून ते पाणी सतत त्याला 6 महिने पाणी त्या वेलीला पुरवतात. आणि मग ते सुरुवातीला भोपळा त्याचं ते वाढत जातो. कारण आधी ते जमिनीला मशागत करून काय काय खत वगैरे त्याने ते घालून ते करतात. पण बाकीचं आत्ताचं तंत्र काय नवीन वापरत नाही, कारण फळ आहे. हा फळ आहे तो. पण मग पण तुम्ही जसा तो आकार तुमच्या असेल, हाती कुठल्या आकाराचा साईजचा भोपळा येईल हे तुम्हाला माहित नसतं का? नाही नाही, 6 महिने ते वेलीवर असतो. हा. मग त्यावेळी ते मोठ्या जेंट्स तानपुऱ्यासाठी आपण जे मोठा तानपुरा वापरतो, लेडीज तानपुऱ्याचे मग ह्याच्यापेक्षा लहान असतो ते सतारीसाठी वापरतो. सतारीसाठी वापर. आणि त्याच्यापेक्षा लहान असतो तो छोटी तानपुरीसाठी वापरतो. पण मग आता ह्या भोपळ्याचा आकार, त्याची काही जी मेजरमेंट्स असतील ती, त्यानुसार तुम्हाला ती तबली तर त्याच्यावर बसण्याच्या हिशोबाने. हो, तुम्ही हो. पुढचं तबलीचं नाव सांगा म्हणजे आपल्याला ते बरं पडेल विचारायला. हा पूर्ण भोपळा असा तो गोल असतो. अशा आणि- असं करायला म्हणजे दिसेल. हा. असा पूर्ण भोपळा हा गोल असतो. मग समोरचं ते तबलीसाठी, ही तबली आहे, त्याचा 1/3 भाग ते कापून टाकतो बरं. तबली बसण्याचे. आणि म्हणजे हा वरचा पुढचा लाकडी भाग आहे, याला तबली तबली म्हणतो याला. हा. आणि सुरुवातीला हा त्याचा तो भोपळा म्हणजे कामाला आल्यानंतर हम्म. तो 1 दिवस पाण्यात भिजत, म्हणजे वाळल्यानंतर एकदम तो टणक होतो. मग त्याला तो वरचा देठीचा भाग कापून मग पाणी भरून ठेवतो त्याच्यामध्ये. बरं. उलटा प्रकार ते परत उलटा प्रकार होतो. मग तो भिजला की थोडा तो लवचिक होतो, बरं. कारण वाळल्यानंतर एकदम तो टणक होतो. हा. आणि त्यामुळे तो बाकीचं त्याच्या हे लाकडी पार्ट जे आहे याला ग्लू म्हणतात. मग हा पार्ट आधी त्याला ते फिट करावा लागतो. हा. मग तो लवचिक हा. झाल्यामुळे तो फिट करू तर शकतो. आपण पाहिजे तसं त्याला आकार देऊ शकतो. बर. तो म्हणजे एकदम मऊच होतो ना तो भोपळा अच्छा. भिजल्यामुळे. तो पण तुटत नाही तो. नाही, तुटत नाही. तुटत नाही तो. हा. मग हा जो गळा म्हणून आपण एक भाग वापरतो लाकडाचा, तो काय त्या म्हणायचं? गळा. गळा. बर. हा गळा त्याला फिट करून त्याला आकार देऊन तो आणि 2 दिवस त्याला वाळत ठेवतो. म्हणजे तो पाण्याचा जो ओलसरपणा असतो तो जाईल. तो कमी होतो त्याचा. मग काय, तो कमी झाल्यानंतर मग आतून त्याला सगळं ते फिट करून घेतो. त्याला ते बांबूचे बारीक खिळे तयार करतो. बांबूचे. हा, ते खिळे मारून त्याला ते फिट करतो तसं ते. बर. आणि भोपळ्याचा जसा आकार असेल प्रमाणे ही पानं तयार करतात. ही पानं एक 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 सिंगल पानं आहे ती. ते अच्छा. जसा आकार असेल, म्हणजे हा चपटा भाग येतो, हा फुगीर भाग येतो, त्यामुळे तो जसा आकार असेल त्याप्रमाणे ही पानं तयार करतो. ही 7 पानं तशी वेगवेगळे, म्हणजे आता इकडचा पान निघाला
आता आपण पहिल्या ठिकाणी बसवलं म्हणजे तो बसणार नाही. हा, म्हणजे प्रत्येक प्रत्येक पानाचा बारीक पानाचा मेजरमेंट वेगळा आहे. वेगळा येतो तो. मग हा पाठ झाल्यानंतर हा दांडीचा महत्वाचा भाग. दांडी पूर्ण भरीव असते. बरं. जेव्हा आम्ही म्हणजे ह्याच्यामध्ये टिंबर मार्केटमध्ये हे लाकूड कुठलं वापरतात? पूर्वीचं सागवानी लाकूड वापरत होते. जड नाही व्हायचा तो? जड होत होते पहिले. हा. पूर्वीचे सागवान लाकूड वापरत होते त्यामुळे ते जड व्हायचे, कारण मुळातच ते लाकूड जड आहे तो. हा. मग त्याच्यानंतर आमच्या लोकांनी काय दुसऱ्या म्हणजे त्याला ऑप्शनसाठी कुठला लाकूड वापरायचं. मग हा तून म्हणून, म्हणजे लाल देवदार म्हणतो त्याला आपण. लाल देवदार. हा, तून आपण मराठीमध्ये त्याला तून नाव म्हणतो. तून. तून. हा कर्नाटकात मिळतो तो. बरं. तिथे म्हणजे ते जंगल वगैरे सगळे म्हणजे जास्त ते आहेत ना, मग तिथून हा जातीचा जो लाकूड आहे तो कर्नाटकात मिळतो आपल्याला. अच्छा. आणि ते मोठी मोठी झाडेच असतात त्याची. तसे ते आमचे म्हणजे टिंबर एरियामध्ये ते लोक जे आहेत लाकडाचे व्यापारी, हा. ते मोठमोठे ते ट्रक लोड मागवतात. आणि मग नंतर हा सगळी जी दांडी आहे ती आतमधनं पोकळ करतात. पूर्ण पोकळ करतो ते. बरं, तुम्हाला ज्या साईजचा भोपळा मिळालेला आहे त्याची काहीतरी मेजरमेंटची तुमची गणितं असतात का? की बाबा एवढ्या आकारमानाचा भोपळा आहे तर त्याच्या दांड्याची रुंदी, उंची अमुक अमुक इतकी असावी, असं काही ते तुमचे ठोकताळे संस्कारांनी तुमच्या ह्यानी आलेले आहेत का? काही त्याच्या मागे शास्त्र आहे? शास्त्र आहे हा, मग ते त्याच्यामध्ये सांगा. शास्त्र आहे. कारण काय होतं, आता फिमेल म्हणजे लेडीजमध्ये पण स्वर एक नसतात सगळ्यांचे. काळी 4, काळी काळी 3 पासून सुरुवात होते. हो, हो, हो. काळी 3, पांढरी 5, काळी 4, पांढरी 6, काळी 5, पांढरी 7 पर्यंत. बरोबर. मग त्याप्रमाणे मग त्याची जे लांबी रुंदी ठरलेली असते. म्हणजे काळी 4 साठी पूर्वी नॉर्मली काळी 4 साठीच म्हणजे तानपुरे बनवायचे. बरोबर. आता प्रत्येकांचे स्वर वेगवेगळे. जसे तुमचं आता काळी 5 असेल तर तुम्हाला ते परफेक्ट काळी 5च मेजरमेंट त्याला ते पण हे मेजरमेंट कसं बसलं का? वर्षानुवर्ष ते करून करून अंदाजाने ठरवलं गेलं? सुरुवातीला आम्ही म्हणजे स्वर आधी विचारून घेतो मी. हा. तुमचा स्वर आता काळी 5 म्हणून आम्ही तुम्ही विचारून घेतो. मग त्याप्रमाणे दांडीची लांबी असते. दांडीची लांबी नंतर हे 2 पट्ट्या आपण जे बसवतो आणि ब्रिज पर्यंत ह्याचा एक म्हणजे एक लांबी किती येते, 36 पासून सुरुवात होते. पूर्ण म्हणजे 36 इंचेस. पण म्हणजे ही जी आता तुम्ही 36 म्हणताय कारण वर्षानुवर्ष तुमच्याकडे ते बनवत आलेले आहेत तानपुरे. पण सुरुवातीला हे ट्रायल एरर होतं का? की म्हणजे ही एवढी लांबी ठेवून चांगला नाही, आता पूर्वी असणार ना. पूर्वी असणार. म्हणजे तुमच्या घराण्यातल्या परंपरेनेच हे हळूहळू त्याचे पॅरामीटर सेट झालेले आहे. अगदी बरोबर आहे. म्हणजे हे किती महत्वाची गोष्ट आहे. आणि याच्याच मध्ये जो केवढे प्रयोग आहेत. आणि एक तो भोपळा गेला म्हणजे ते करण्यामध्ये फुकट गेला की दुसरा येईपर्यंत काही करू शकत नाही. त्यामुळे खूप भोपळा. आता हे लाकूड आता अगदी हेच म्हणायचं तर हे कुठचं लाकूड आहे? हे तूनच आहे. हो. मग ते तून सागवाने जड आणि खूप म्हणजे ते चांगला जुन्या क्वालिटीचं लाकूड मिळत नव्हतं. तो नवीन लाकूड कामाला चालत नाही तो. मग त्याच्यासाठी त्याच्या ऑप्शनसाठी मग हा लाकूड गेला. आणि हा वजनात हलका आहे लाकूड. हा, कारण अगदी साधा प्रश्न मनात येतो की जरा पाऊस पडला की आपल्याकडे दारं फुगतात. म्हणजे असे लाकडाचे खूप गोंधळ असतात ऋतुमानानुसार. तर मग हे इतकं व्यवस्थित याचं काहीच होत नाही. खुंट्याचा पावसामध्ये काही असं कसं होत नाही म्हणजे का त्याच्या पॉलिशमुळे किंवा नाही. आतून जे त्याची बनावटी आहे म्हणजे आतून आम्ही जे म्हणजे जाडी आपण थिकनेस किती ठेवावा लागतो तबलीचा दांडीचा तो ठरलेला त्याचा ते हिशोब असतो. त्या हिशोबाने काही परिणाम नाही होत. त्याच्यावर काय होत नाही. आणि शेवटी काय होतो 30-40 वर्षानंतर थोडासा ते फिट केलेला असतो सरसमुळे. त्यामुळे ते काही दिवसांनी ते म्हणजे वातावरणामुळे थोडासा त्याचा पकड जी असते त्याची ती थोडी सैल होत जाते.
बरं. पण त्याला पण ते 30-40 वर्षानंतरची आहे. अच्छा. म्हणजे म्हणजे तोपर्यंत मग कदाचित थोडं सुटू शकतो. सुटू शकतो तो. अच्छा. आता आपण भोपळ्याचं बघितलं, तबलीचं बघितलं, लाकडाचं दांड्याचं हो. बघितलं. आता पुढचं काय? अजून ह्याच्यात काही आहे वेगळं? आता आता काय काय लोक म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी हा. मग छोटी तानपुरी बनवता येते काय म्हणजे विचारतात. मग भोपळ्याची पण बनवतो आम्ही हम्म. छोटी. भोपळ्याची पण तानपुरी हो हो. बनवता? म्हणजे याच्यापेक्षा निम्मी असते. आणि त्यातून आणि म्हणजे ते तानपुरी फ्लॅट तानपुरी म्हणतो आपण, पूर्ण लाकडी. हम्म. म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी आणि म्हणजे आपण हा भोपळा आता बाहेर घेऊन जाऊन कुठे तर भोपळ्याला धक्का लागला की ते फुटायची भीती असते त्याला. हो, हो. मग आत्ताच्या म्हणजे सगळ्या गर्दीच्या ह्याच्यामध्ये आपण म्हणजे हँडल करू शकत नाही. हम्म. त्यामुळे नवीन आता छोटी तानपुरी पण भोपळ्याची आणि छोटी ती सपारी, म्हणजे आपण ते सपारी म्हणतो फ्लॅट तानपुरीला, हम्म. तो हल्ली तो म्हणजे पूर्ण लाकडाचा आहे. पूर्ण लाकडाचा आहे तो. म्हणजे त्याला कुठे धक्का लागला तरी पण तो फुटण्याची काय भीती नसते त्याला. ह्या भोपळ्याच्या भागाला तुंबा काय म्हणायचं? तुंबा का भोपळाच? भोपळाच. याला तबली. तबली. पुढे याला हा- दांडा, हा दांडी, हा गळा, गळा, ही पानं, पानं, ही दांडी, दांडी. ही खुंट्या. हा. याला आपण म्हणजे पूर्वी घोडी म्हणत होतो. हा, गोडी. आता आपण त्याला ब्रिज म्हणतो, म्हणजे ब्रिजचा आकार आहे ना त्याला. हा. म्हणजे आता ब्रिज म्हणतो आपण त्या बाजूला. आता ह्याच्या पण आता हा material जो बद्दल- ब्रिज आहे, पूर्वीचे जे लोक वापरते ते हस्तिदंती. बरं. त्यावेळी ते मुबलक मिळत होता. मग काही दिवसांनी तो त्याला नियंत्रण काही फार नव्हतं. त्याच्यानंतर मग तो सांबरसिंग आला. बर. म्हणजे असा तो पांढरा, म्हणजे तो हस्तिदंती टाईपच दिसायला, तसाच तो कलर त्याचा. मग आता हस्तिदंती आणि सांबरसिंगला गव्हर्नमेंटची बंदी आली त्याला. म्हणजे त्यांना काय होतं, तुम्ही जनावर मारून तुम्ही त्याचं ते शिंग घेऊन येताय, हो, बरोबर. असं त्यांचा गैरसमज होतोय. हम्म. त्यामुळे त्यांनी ती बंदी आणली त्यांनी. तर आता हा ब्रिज म्हणजे तानपुऱ्याचा तो हृदय आहे, हार्ट आहे. हो. हे पीस नसला की मग या बॉडीला काहीच अर्थ नाही त्याला. त्याने तो झंकार किंवा हो. हे येणार. तर याला तो हा मेन महत्वाचा तो भाग आहे तो. पण मग ते हस्तिदंती वापरायचं हे पण तुमच्या इथे प्रयोगानेच हो ठरलं का? हो हो. म्हणजे अनेक मटेरियल वापरली गेली असतील आणि मग त्याच्यानंतर असं लक्षात आलं की बाबा ह्याच्यातनं हे वापरल्यावर आवाज चांगला येतोय, आवाजाचा फरक त्याचा पडतो. टोन चांगला. आता आम्ही म्हणजे हस्तिदंती पण म्हणजे ब्रिज तयार करून तानपुऱ्याला लावून म्हणजे त्याचा प्रयोग केला. त्याच्यानंतर सांबरशिंगाचा पण. आणि आता हे दोन्ही वस्तू मिळत नाही. हा. आणि तारेंचा भाग असल्यामुळे त्याला तो हार्ड एक म्हणजे वस्तू लागते. हो. तर आता तो उंटाच्या पायाचा हाड जो बोन म्हणतो तो वापरतो. मग त्याला परवानगी आहे? ते तयार कलकत्त्याहून ते तयार येतात पीसेस. अच्छा. म्हणजे आम्ही तो इथे आपल्याकडे उंट नाहीच. हा. राजस्थान आणि कलकत्ता साईडला ते हम्म. तिकडून ते हे ब्रिज आणि हे 2 पट्ट्या पण मग आता धरून त्या चला, मटेरियलचे. हा तंबोरा समजा 23-25 वर्षापूर्वीचा आहे, तर हे मटेरियल काय असेल? हे सांबरसिंग आहे. हे सांबरशिंग. सांबरसिंग आहे. बर. आणि ह्याला तुम्ही म्हणाला तून लाकूड. तून लाकूड. मग खुंट्याना काय? तून पूर्वी ते सिसम लाकडाचे येत होते. अच्छा, त्याचे सिसम. प्रकार वेगळे आहेत. प्रत्येक वेळ त्याचे सिसम आणि ॲबोनी म्हणजे तो सिसम टाईपच तो लाकूड होता. हम्म. कारण सागवान लाकूड हा मुळात तो थोडासा लाकूडचे तेलकट असतो तो. बर. किती पण तो वाळला आणि किती पण तो त्याला तेलाचा अंश असतो त्या लाकडामध्ये. हम्म. त्यामुळे लाकडाला तेल लागला की ते खुंटी आपण सटकते, ती स्थिर राहत नाही. त्यामुळे ते सिसम आणि ॲबोनी जे लाकडाची जात त्याचे खुंट्या बनवून मग त्याला ते बसवत होतं तानपुऱ्याला. अच्छा. आणि आत्ता हे नॉर्मली जंगली लाकडाचेच आहेत. बर. हम्म. आणि आता ह्या बद्दल सांगा, हा दोरा मणी
आता आपण तानपुरा आता मी तानपुरा सुरात लावला, पण आपल्याला तो तिरेल त्याचा आवाज ऐकू येत नाही तो. आता हा आपण दोरा लावतो. दोरा पण विशिष्ट तो हे 40 दोऱ्याला नंबर दोरा म्हणतात का जवारी म्हणतात, काय म्हणतात? दोरा म्हणतो आपण. दोराच हो, म्हणतात. धागा म्हणतो. फक्त म्हणजे हे ही जी प्रक्रिया आहे याला जवारी म्हणतात. जवारी म्हणतो आपण. हा 40 नंबरचा दोरा लागतो त्याला, सुती दोरा, नॉयलॉनचा वगैरे काही नाही, सुती दोरा लागतो तो 40 नंबरचाच. म्हणजे तो जाड पातळ पण नसावा आणि जाड पण नसावा. म्हणजे आपल्याला आता मी तुम्हाला परत करून दाखवतो. म्हणजे दोरा लावल्या म्हणजे त्याची आस कशी वाढते. पूर्ण तानपुरा वापर एकच तार आपण वापरतो, म्हणजे वाजवतो खर्जाची. तो धाग्यामुळे एवढा म्हणजे आवाजामध्ये तो तुम्हाला, आणि हा आपण त्याला होल करतो मध्ये सेंटरला. त्याने तो घुमारा येतो. तो आपण जेव्हा तानपुरा म्हणजे वाजवतो त्याचा तो तारेचा जो म्हणजे साऊंड आहे तो त्या हातमध्ये जातो तो हम्म. होलमध्ये. आणि भोपळ्यामध्ये तो घुमारा आता आपण तो म्हणजे असं तसं स्वर सगळं तो आतमध्ये सगळं घुमत असतं. त्यामुळे तो त्याला होल केलेला असतो. आणि या मण्यांचं मटेरियल काय? ते सांबरशिंगाचेच आहेत. जुने आहेत म्हणून. आता जुने आहेत. प्लास्टिकचे? आता प्लास्टिक वापरतो. बरं. हे जुने सांबरशिंगाची पट्टी, सांबरशिंगाची ब्रिज म्हणजे आपण घोडी म्हणतो. आणि हे 2 पट्ट्या त्या पण सांबरशिंगा. सांबरशिंगा. कारण त्याच्यावर त्या तारा खेचलेल्या राहायला पाहिजेत तितके. नाही म्हणजे ते त्याच्यावर सगळा ताण येतो असतो तारांचा. तो एक पट्टीमध्ये ते होल करून आपण तार म्हणजे होऊन घेतो, आणि दुसऱ्या पट्टीवर ते तारेचा ताण असतो त्याच्यावर. बरं, हे जे इथनं आपण ज्या तारा हा जो भाग आहे जिथे आपण तारा जोडतो ओ हा, त्याला काय म्हणायचं? त्याला तारदान म्हणतो आपण. तारदान. तारदान. हम्म. आणि मग तिथून ती तार फिक्स फिक्स केली जाते.
इतकी जुनी तुमची तंबोरा बनवण्याची कारागिरीची जी काही परंपरा आहे त्याच्याविषयी आम्हाला खूप जाणून घ्यायचं आहे, खूप उत्सुकता आहे. आम्ही मूळचे विजापूरचे, कर्नाटकात विजापूर आहे. तिथून आम्ही मिरजला आलो, आमची फॅमिली. ते सुरुवातीला पीर साहेब, आमचे खापर पंजोबा फरीद साहेब बरं. आणि त्यांचे बंधू आणि ते छोटीच फॅमिली होती, त्यावेळी ते मिरजला आले. आणि मग मिरजला आल्यानंतर आता मिरजला येऊन आपण काय व्यवसाय करायचा हा त्यांचा थोडासा विचार तो डोक्यात चालला होता. मग तेवढ्यात त्यांना पूर्वीचं संस्थानिक म्हणजे हा बऱ्याचशा ठिकाणी संस्थानिक काळ होता, त्यामुळे तो मिरजला पटवर्धन संस्थान होते. त्यांना संगीताची खूप आवड होती त्यांना, आणि त्यामुळे त्यांनी बरेचसे काशी बनारसला इकडे कुठेही गेले की त्यांना नवीन नवीन वाद्य म्हणजे जुनी दुर्मिळ वाद्य त्यांना ते कुठे सापडली की ते घेऊन यायचे. आणि त्यांनी एक छोटासा ते राजवाड्यामध्ये म्युझियम तयार केले होते त्यांनी. आणि त्यावेळी मग ते आमच्या खापर पंजोबा त्यांनी बोलून सांगितले की असे ते वाद्य मी आणलं आहे. आणि म्हणजे ते अँटिक पीस म्हणजे त्या नुसतंचे वाद्य तो, त्याला तारा नाही काय नाही, म्हणजे प्रतिकृती फक्त त्याची. मग त्यांनी सांगितलं हे असे आहे, तुम्ही याची सगळी देखभाल करा तुम्ही, आणि नवीन काय आपल्याला बनवता येतं काय असं तुम्ही त्याच्यावर प्रयोग करा. मग त्यांनी बरेचसे एक सतारीचा मॉडेल आणि एक तानपुऱ्याचा मॉडेल, विणाचा मॉडेल आणून त्याच्यावर सगळे ते पार्ट म्हणजे उघडे गेले त्यांनी. आणि सगळा त्याने तो कशा पद्धतीने बनवले आहेत, काय काय म्हणजे त्या मटेरियल काय काय म्हणजे वापरले त्यावेळेस, कशा पद्धतीने बनवलेले आहे त्याचे मटेरियल, त्यांना म्हणजे सहजासहजी कुठे कसं अवेलेबल झाला असेल याचा खूप विचार केला. मग त्यांनी बरेच मेहनत घेऊन पहिला तानपुरा त्यांनी छोटा बनवला 1850 साली. म्हणजे 1840 ते 1850 हा 10 वर्षाचा काळ त्यांनी म्हणजे खूप अभ्यास त्यांनी त्याच्यावर खूप अभ्यास केला त्यांनी. म्हणजे ती पहिली पिढी. पहिली पिढी. दुसरी पिढी पण त्या पिढीत तंबोऱ्याच्या वरती काय म्हणू आपण शोधच सुरू होता, त्या शोधच सुरू. दुसरी पिढी पण आमची म्हणजे खापर पंजोबा ते पीर साहेब त्यांनी पण तसे त्याच्यावर प्रयोग केले. त्याच्यात अजून काही चांगल्या सुधारणा काय करता येईल का आपल्याला. तर हे 2 पिढी आमची म्हणजे त्याच्यावर संशोधन करण्यामध्ये त्यांनी पूर्ण आयुष्य त्याच्यामध्ये त्यांनी खर्ची गाठली. पण त्याला म्हणजे राजाश्रय होता त्यांना या सगळ्या व्यवसायात संशोधन करण्यासाठी. राजाश्रय होता म्हणूनच त्यांना, कारण दुसरा काय व्यवसाय नव्हता त्या काळात दुसरा व्यवसायच नव्हता, त्यामुळे राजाश्रय होताच. तिसऱ्या पिढीपासून म्हणजे आमचे आजोबा हुसेन साहेब त्यांनी आणि त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे सतारी तानपुरामध्ये मॉडिफाय करून बऱ्याचशा त्याच्या सुधारणा केल्या. आणि त्यावेळेला बरेचसे म्हणजे गायक लोक, वादक लोक म्हणजे कलाकार त्यांना भेटायचे बऱ्याच ठिकाणी. आणि मग त्यांना सांगायचे की आम्हाला तानपुरा ह्या स्वराचं बनवून द्या. तो साधारण कुठचा काळ म्हणजे 1950च्या पुढचा वगैरे आधीच 1898-99 पासून तो काळ सुरू झाला. आणि त्या काळात 1900 शतकामध्ये आपलं किराणा घराण्याचे जे मूळ संस्थापक उस्ताद अब्दुल करीम खान साहेब ते बडोद्याहून मिरजला आले. आजोबांच्या काळात ते आले आणि त्यावेळी ते मिरजलाच स्थायिक झाले ते खासाहेब. तर मग ते आजोबांची आणि खासाहेबांची खूप म्हणजे मैत्री झाली होती. मग जेव्हा खासाहेब प्रोग्रामसाठी बाहेर गावी गेले की जाऊन आले की मग ते निवांत असायचे एक आठवड्याभर. मग आमच्या दुकानात येऊन बसायचे आणि आजोबांशी चर्चा करायला, म्हणजे
आपल्याला प्रत्येक स्वराचे तानपुरे आपल्याला बनवायचे आहे. पण मग तेव्हा दुकानात यायचे म्हणजे तेव्हा हे व्यवसाय म्हणून बसलेलं होतं तेव्हा तंबोरे बनवायला सुरुवात झाली आणि होती. ते म्हणजे कलाकारांपर्यंत पोहोचत होते. कलाकार म्हणून मागणी येत होती. अच्छा. हां, पण त्यावेळी म्हणजे एवढी किरकोळच ते मागणी हो, होती. पण म्हणजे मागणी येत होती. हां. म्हणजे मिरजला तानपुरे बनतायत हे सगळ्या म्हणजे सगळ्या इंडियामध्ये नाव मग करीम खान साहेब तुमच्याकडे त्या तंबोऱ्याच्या संदर्भात काही चर्चा करायची त्यांनी. मग त्यांचा पांडित 4 स्वर त्यांनी त्यावेळी 2 जोडी बनवून घेतले पांडित 4चे अजून म्हणजे 1901ला ही नोंद घेतली पाहिजे की किराणा घराण्याचे अध्वर्यू करीम खान साहेब यांच्याकडे तुमच्या आजोबांनी तंबोरे दिले. 1901ला त्यांनी जोडी बनवून घेतली. त्यांनी म्हणजे शेवट हयात असेपर्यंत त्यांनी ते वापरले. त्याच्यानंतर त्यांनी हिराबाईंना ते तानपुरे दिले. तानपुरे हिराबाई असताना त्यांनी हयातभर ते तानपुरे त्यांनी वापरले. कारण पांढरी 4 आणि काळी 4 मध्ये थोडासाच म्हणजे फरक होता तो त्याच्या मेजरमेंटमध्ये आणि तारामध्ये. त्यामुळे ते काळी 4चे त्यांना करून हिराबाईने बरेच वर्ष त्यांनी म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी ती जोडी वापरली. त्याच्यानंतर हिराबाईंनी भीमसेन जोशींना ती जोडी दिली. म्हणजे आज ते तंबोरे आहेत ते म्हणतो. म्हणजे आम्ही गर्वाने सांगतो की आमच्या आजोबांनी बनवलेली 1901 सालीची जोडी आजही आहे. हो, चांगल्या कंडिशन मध्ये आहेत. आम्ही गर्वाने सांगू शकतो ही गोष्ट. आणि म्हणजे असं त्यामध्ये काही दुमत असेल असं वाटत नाही. पण असं म्हणतात सगळेजण की किराणा घराण्याच्या अब्दुल करीम खान पासून जी काही परंपरा सुरू झाली त्यामध्ये तंबोऱ्याच्या बाबतीत ते लोक अतिशय जास्ती सजग होते. किंवा त्यामध्ये काही त्यांचं वेगळं विचार होते किंवा निषाद आता उदाहरणार्थ लावण्याची पद्धत ही तेव्हा सुरू झाली असं काही आहे का आपण नुसतंच नाही. खासाबाईंनी ती पद्धत निषादची खासाबाईंनी ती पद्धत सुरू केली. त्यांच्याकडे एक जोडी म्हणजे त्यांनी बनवून घेतली ती एक निषाद आणि एक पंचम. जी आता पण म्हणजे आता आपण ते परिचित म्हणजे तेव्हा तो एक नवीन विचार होता. ते त्याने असे रिकामे बसले की त्यांच्या डोक्यात म्हणजे स्वरांचे आणि बाकीचे विचार ते त्यांच्या सतत डोक्यात असायचेच ते. पण मग असं तुम्ही कधी ऐकलंय का तुमच्या आजोबांकडून वगैरे की ह्या गोष्टीला तेव्हा काही विरोध झाला किंवा कुणाचं असं काही बाबा हे मध्यम पंचम संवाद नाहीये ना तो. हो. तर असं काही नाही त्यावेळेला म्हणजे काय विरोध आला नाही. आणि म्हणजे आतापर्यंत प्रत्येक घराण्याचे जे आता घराणे आहेत सगळ्या म्हणजे घराण्याचे कलाकार जे आहेत त्यांच्यासाठी तानपुरे बनवून दिलेत. बनवून त्यांनी घेतलेत. पण कुणाचं काय तुम्ही म्हणजे किराण्यावाल्यांचीच असे बनवताय ना आमच्या असं तसं तो काय तंबोराच आहे. पण प्रत्येक घराण्यांचे त्यांनी ते बनवून घेतले. पण म्हणजे अशा कलाकारांच्या काही वेगळ्या डिमांड हळूहळू असायच्या का नंतरच्या काळात? नाही, डिमांड त्यांचे काय नसायचे. फक्त त्यांचे सुरात जे तानपुरे लागतील. नाही म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की हिराबाईंनी 5 तारांचा तंबोरा केला होता किंवा आमिर खान साहेबांनी 6 तारांचा तंबोरा केला होता. ऍक्च्युली नॉर्मली तर आपण 4 तारांचे तानपुरे म्हणजे पूर्वीपासून जे परंपरा जे चालत आलेले 4 तारांचेच आपण. मग आता किराणा घराण्यावाल्यांना एक निषाद म्हणजे एक्स्ट्रा आवडायला लागला. मग त्याने आता 4 तारा म्हणजे आपण निषाद म्हणजे आपल्याला पंचम पण पाहिजे आणि निषाद पण पाहिजे म्हणून तो एक तसा तो एक 5 तार एक एक्स्ट्रा तार लावून पन्नीसाचा. पण मग त्याच्या बनवण्यामध्ये तुम्हाला परत काही वेगळं कौशल्य वापरायला लागलं? थोडंसं वापरावं लागलं ना ते. त्यावेळी म्हणजे बनावटीमध्ये पण तो फरक करावा लागतो थोडासा. कारण एक तार वाढली त्याच्यामध्ये. हे सगळे जे गायक आहेत करीम खान साहेब हिराबाई वगैरे हे तुमच्या आजोबांच्या काळात? हो. अच्छा.
आणि मग तुमच्या वडिलांच्या काळात पुढचे बाकीचे मग ते वडिलांचं नाव आबासाहेब. आबासाहेब. ती परंपरा जी चालत आली त्यानंतर मग बाकीचे कलाकारांचे पण त्यावेळेला मग चौथ्या पिढीला म्हणजे डबल मागे म्हणजे तानपुऱ्याचे डिमांड वाढू लागले, खूप वाढायला लागलेत. आणि असं पण आहे की त्या काळात हिराबाईंनंतर जलसे म्हणजे बायका गायला बायकांच्या, लागल्या, हो. त्याच्यामुळे लेडीज तंबोरे, हा, जेंट्स तानपुरे, तानपुरे. असं पण त्याच्यात हो व्हरायटी हो वाढली हो असेल. हो. त्यामुळे ते त्या पूर्वी म्हणजे बायकांना स्टेजवर गायची हो. पद्धत नव्हती ना त्यावेळी. ती पण त्याच्यानंतरच ती सुरू झाल्यामुळे तंबोरे पण जेवढे गायक वाढतील वाढतील तेवढे तानपुऱ्याची मागणी वाढत गेली वाढत त्याची. गेली. आतापर्यंत शेकडो तानपुरे म्हणजे चांगले इंटरनॅशनल कलाकारांच्या हाती आहेत आता पण अजूनही. अजून आता आहे. तुम्ही म्हणताय ना 125 वर्षापूर्वीचा तंबोरा अजून हो, आहे, हो. म्हणजे त्याच्या पुढचे जवळजवळ सगळे आहेतच. मग आबासाहेबांच्या काळामध्ये त्याची खूप भरभराट भरभराटी असेल. झाली. मग मला सांगायला अतिशय आनंद होतोय की माझे सगळे तंबोरे आबासाहेबांकडचे आहेत. म्हणजे आणि 35-37 अभ्यंकर वर्ष. गुरुजींचे पण तानपुरे जे हो. आहे हो. ते आबासाहेबांच्या हातचाच आहे तो हो, पण. हो, हो. आता तो पण आहे म्हणजे चांगल्या कंडिशन मध्ये. हा अभ्यंकर गुरुजींचा. असे ज्या ज्या आता प्रत्येक गायक लोकांना जोडी लागते. जोडीला पण म्हणजे हा त्याचं एक वेगळं काय तंत्र आहे ऍक्च्युली जोडीचं. दोन तानपुरे म्हणजे जोडी नाही. बऱ्याचशा लोकांना म्हणजे डोक्यामध्ये तो विषय येतो की 2 तानपुरे म्हणजे जोडी. जोडी हा म्हणजे जुळी. दोन्हीचे सारखे भोपळे, सारखा त्याचा म्हणजे बाकीचं सगळं मटेरियल सगळे सारखे त्याला ते करावं मुख्य लागतं. आकार एक मिळाला की बाकी गोष्टी एक होतात असं काही आता आहे? भोपळे जोडी बनवायची तर 7-8 भोपळे समोर ठेवावे लागतात. त्यातून त्याची बैठक, त्याचा आकार, त्याचा सगळा तो मेजरमेंट हा जुळला पाहिजे. सुरुवात भोपळ्यापासून होते ती. आता खूपच आम्हाला कुतूहल आहे या बाबतीत की हे तुम्ही कसं शिकलात. हे काय शाळा कॉलेजचं शिक्षण नाही. तुम्हाला संगीताचं शिक्षण किती होतं? म्हणजे हातात वर्षानुवर्ष तंबोरे आहेत हो. आणि आम्ही विद्यार्थी बघतो किंवा आम्ही जे घडलो किंवा जे आतापर्यंत शिकत आलो 10-10 वर्ष 12-12 वर्ष आम्ही गाणं शिकलो तरी तंबोरा जुळवताना थोडं चाचरतात विद्यार्थी की बाबा आपला बरोबर आहे नाहीये. हो. तर हे कसं म्हणजे गाणं न शिकता किंवा संगीत तुम्ही शिकलात का म्हणजे कसं संस्कारित झालं ते? म्हणजे हा खूपच कुतूहलाचा विषय आहे. ही परंपरा म्हणजे ते रक्तातच आलेली आहे. बरोबर बरोबर. आता लहानपणा म्हणजे लहानपणी शाळेला जाऊन आल्यानंतर दुसरं म्हणजे खेळायला जायचं, बाकीचं कुठे जायचं असं काही हे नव्हतं. म्हणजे लहानपणापासूनच बाबा आपला हा तुम्हाला व्यवसाय. स्वतःला पण एक कुतूहल होतं? हो खूपच अच्छा. खूपच होतं. त्यामुळे ते बाकीचं म्हणजे शाळेला जाऊन आलो नंतर आपण खेळायला जायचं काय नाही तर मग ते तानपुऱ्याचे कुठल्याही एक पाटाबरोबरच खेळायचं आपण दुकानात. पण मग तुमच्या वडिलांनी कधी असं बसून तुम्हाला काही असं नाही, specific त्यांनी सांगितले. शिकवलं? त्यांनी सांगितलं म्हणजे जेव्हा आपण त्यावेळी ते काम करत होते त्यांना सांगायचे मी काय काम करतोय ते तुम्ही डोळ्यांनी बघायचं. तुम्ही प्रयोग म्हणजे हाताने ते घेऊन करायचं नाही. तुम्ही फक्त तुम्ही बघा आम्ही काय करतो ते. मग असं वर्षानुवर्ष बघत तसे संस्कार झाले ते. त्यामुळे ते हा परंपरा जे म्हणजे आपण जे म्हणतो ना पण मग परंपरा. एवढा हातात तुम्ही अगदी खेळण्यासारखा तानपुरा असतो तुमच्या, आम्ही अगदी जपून वापरू तुम्हाला म्हणजे रोजची हाताळणी आहे त्याच्यावरती काम करता. हो. तर मग असं कधी गावंसं नाही वाटलं तुम्हाला? आता आम्ही गायक झालो असतो मग तुम्हाला तुमच्या विद्यालयात जर तानपुरे तुम्हाला चांगले तानपुरे भेटले नसते. मग म्हणजे बऱ्याच जणांचा हा म्हणजे प्रश्न आम्हाला म्हणजे नेहमी विचारले जातात कुठे गेलं की म्हणजे तानपुरे तुम्ही एवढे चांगले जुळवताय, तुम्ही गाणे शिकलेलं असणार
एवढे तुमचे काम तयार आहेत. मग आता अजून एक प्रश्न, तुम्ही लहानपणापासून घरात तानपुरे बघत होतात, हो. तानपुऱ्याचं सगळं जे काही घडणावळ आहे ती तुमच्या हो. डोळ्यासमोर होत हो. होती. तुम्ही शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम कधी ऐकलात पहिला? आणि मग ते आपल्या घरात बनलेले तानपुरे असे स्टेजवर दिसत आहेत, हे काहीतरी एक वेगळं हो. असेल ना. तर ते असं कधी घडलं तुमच्या? वडिलाबरोबर म्हणजे कारण आता पूर्वी काय टीव्ही युट्यूब हे काही नव्हतं. तुम्ही जेव्हा कुठल्या मैफिलीला जा हो. तर अशी काही आठवते तुम्हाला मैफिल की बाबा आपल्या घरातले असं नाही, पण अरे हेच वाद्य आपण बनवतो ते आता आपण मैफिलीत बघतोय? लहान म्हणजे शाळा वगैरे माझी झाल्यानंतर, शाळा पण माझी काय जास्त झाली नाही, कारण मी ह्या व्यवसायामध्ये जास्त इंटरेस्ट दाखवला. आणि मग वडिलांनी बघितले बाबा ह्याच्यामध्ये जास्त होतो, आणि गती पण, नुसतं आवड नाही, गती पण पाहिजे. तर त्यांनी म्हणजे मी वयाच्या 18व्या वर्षी म्हणजे माझी SCC झाल्यानंतर मला ते सोबत घेऊन फिरायला लागले प्रत्येक अच्छा. ठिकाणी. म्हणजे मैफिलीमध्ये या कुठं मोठ्या कलाकारांचे तानपुरे म्हणजे डिलिव्हरी देण्यासाठी आपण जातोय, तर मला ते सोबत शेवट म्हणजे ते मला घेऊन फिरत होते. त्यामुळे मला तो बाहेरचा पण एक माहोल काय असतो संगीताचा. तसं नाही, कुतूहलाचा विषय असा की घरी तंबोरा बनवला. हो. आता तुम्ही आमच्याकडे तंबोरा घेऊन येता, नवीन डिलिव्हरी तंबोऱ्याची द्यायला. मग काय असं वाटतं ना, हे गाऊन बघू याच्यावर. तसं घरी तुम्ही तंबोरे बनवून ठेवत असाल आणि गायकांना देत असाल, असंच होत असेल? हो, असंच होतं. कोणीही गात नाही तुमच्या? नाही नाही. पण मग काळी बाज आणि काळीच्या डोक्यात कसे येतात गाणं? म्हणजे हा सा आहे, हे आम्हाला बसून शिकवलं ना आमच्या गुरुजींनी. तुम्हाला कोणी शिकवलं नाही? नाही, म्हणजे ते डायरेक्ट आलेलं आहे, कनेक्शन डायरेक्ट आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की देव कलाकारांना वरूनच कलेचं बीज देऊन पाठवतो, तसं ह्या कलाकारांना पण तो ते बीज देऊन पाठवतो, कारण ती सोयच आहे. गवयाचं मूल पाळण्यात म्हणजे स्वरात रडतो हे म्हणतो ना, तशापैकी तो. पण मग त्याच्यामध्ये खूप संस्काराचा भाग आहे. संस्कार, खूप संस्कार आहे. आता पण मग आता आपण म्हणतो की हे खरं म्हटलं तर इंजिनिअरिंगचा विषय आहे, पण आज हे महाविद्यालयात जर शिकवायचं म्हटलं तर हे 2-5 वर्षात समजण्यासारखी गोष्ट आहे का? नाही, आता आमचे जे फॅमिली म्हणजे सुरुवात झाली व्यवसायाला, म्हणजे बरेच आमचे म्हणजे रिलेटिव्हमध्ये काय म्हणजे भावकीमध्ये बरेच शिकून मग आपला वेगळा त्यांनी व्यवसाय सुरू केला. आमच्या मिरजेत पूर्ण एक गल्लीच आहे, सितारमेकर गल्ली म्हणतो आपण. पण ते सगळे तुमचेच भाऊबंद आहेत? सगळे भाऊबंद आहेत, काय मग रिलेटिव्ह आहेत, काय शिष्यवर्ग आहे. अरे वा. हा, म्हणजे त्या काळी आजोबाकडून म्हणजे शिकून तयार झालेले. मग त्याने आपला वेगळा सितारमेकर हा किताब आहे तुम्हाला? हो. त्यामुळे आता आमच्या म्हणजे आज आपला विषय तंबोरा आहे, पण सितार बनवणं हा सुद्धा आजचा विषय नाहीये, पण ते सुद्धा खूप खूप मोठं कसब आहे. एखादं वाद्य जे वाद्य वाजवून तासनतास लोक त्या संगीताचा आनंद घेत आहेत, आणि हे तर 4 तारांमध्ये तुमची समाधी लागणारं वाद्य आहे, जे म्हणजे तुम्ही बनवताय. भारतीय स्वरांचं जे प्रमाण आहे ते प्रमाण तुम्ही बनवतो. मिरज ही आपण तंतुवाद्यांची पंढरी म्हटली तर भारतामध्ये आणखी कुठे कुठे तंबोरे बनतात त्याच्याबद्दल, आणि त्याच्यात काही फरक आहे का? म्हणजे मिरज तानपुरा आणि इतर तानपुरा. ॲक्च्युली भारतामध्ये मिरज
आणि कलकत्ता हम्म. ह्या 2 ठिकाणी म्हणजे वाद्य जे वाद्य मिरजेत बनतात ते कलकत्त्याला पण बनतात. म्हणजे हिंदुस्थानी संगीत हिंदुस्थानी पद्धतीत जो तानपुरा वापरतात. बनतो तो मिरज आणि तानपुरा. तानपुरा हम्म. तो मिरज आणि कलकत्त्यामध्ये बनतो. पण मिरजेचं एक वैशिष्ट्य म्हणजे जे तानपुरे मिरजेत बनतात, कलकत्त्याचे पण तानपुरे चांगल्या क्वालिटीचे बनतात खायला, पण त्यांच्याकडचा जो म्हणजे मटेरियल आहे ते वेगळं असतं. ते मटेरियलमध्ये फरक आहे. अच्छा. म्हणजे तिथे जे उपलब्ध असतं त्यानुसार असतं त्यानुसार म्हणून ते का? बनवतात. हो. अच्छा. त्यांना लाकूड येतो तो आसाममधून, डेहराडून तिकडचा तो लाकूड येतो त्यांना. पण लाकूडची क्वालिटी आपल्याकडे जो तून म्हणून आपण जे लाल तिथे देवता नाहीये. तो तिथे नाही आहे. म्हणजे हिंदुस्थानी संगीत पद्धतीच्या या वाद्याला जर तानपुरा म्हणत असतील तर ते मिरज आणि जास्ती करून कलकत्ता या 2 आणि ठिकाणी. कर्नाटक संगीत पद्धतीत त्याला तंबुरा किंवा तंबोरा असं नाव जास्ती प्रचलित आहे तंबोरा. का तानपुरापेक्षा? मग ते कुठे बनतं? कर्नाटकी संगीतामध्ये जे तानपुरा वापरला जातो तो पूर्ण भोपळा त्याचा आपण हा भोपळा वापरतो, तो भोपळ्याचा आकार येतो, तो लाकडामध्ये त्यांनी भोपळा तयार करतात. म्हणजे त्याला भोपळा नसतो? नाही, भोपळा नसतो. लाकडाचा भोपळा तयार करतात. म्हणजे गोलाकार हो, असं तयार गोलाकार. करतात. आणि हे तंजावरमध्ये हे म्हणजे आपला सरस्वती विणा, रुद्रविणा, हे तानपुरे ते सगळे लाकडी गोलाकार पूर्ण लाकडीच असतात ते. पण मग त्याच्या घुमाऱ्यामध्ये आणि याच्यात फरक असणार? खूप फरक येतो. आपला जसं आपण जे 2 तानपुरे स्टेजवर लावले म्हणजे त्याचा एक आपण इफेक्ट आपल्याला जो मिळतो बरं. तो कर्नाटक संगीतच्या तानपुऱ्याला इफेक्ट मिळत नाही तो. अच्छा. आणि मग आता अलीकडच्या आणि गेल्या पूर्ण तो लाकडीच असल्यामुळे आपला जसा भोपळ्यामध्ये तो घुमारा येतो हम्म. तसा त्याचा घुमारा येत नाही. फक्त त्याला फुटण्याचं किंवा हे हो. प्रमाण किंवा ती हम्म. भीती कमी भीती एवढंच कमी. त्यात एवढंच. मग म्हणून मग त्याच बेसवर आता गेल्या मला वाटतं 30-35 वर्षात असेल तंबोरी पण गायक वापरायला लागले असं काही आहे? ऍक्च्युली आता मोठमोठे किती वर्ष म्हणजे तंबोरी हा प्रकार आहे? आपण एक तंबोरी दाखवायची का? हो, दाखवा. ही तंबोरी आपण म्हणजे फ्लॅट तानपुरी म्हणतो आपण, सपारी. याला लांब सपारी पण आहे. काय? सपारी. ऍक्च्युली आपण आता मोठमोठे भोपळ्याचे तानपुरे आपण म्हणजे कुठे प्रोग्रामसाठी घेऊन जाऊ शकत नाही, कारण हँडल करायला खूपच आपल्याला थोडासा कम्फर्टेबल वाटत नाही. बरं. त्यामुळे त्याचा म्हणजे बरेचसे कलाकार म्हणजे त्यांनी की आम्हाला सांगितले की तुम्ही छोटे तानपुरे आमच्या स्वराचे बनवू शकता काय तुम्ही? छोटे तानपुरे म्हणजे आता हे तुम्ही विमानात सुद्धा घेऊन जाऊ शकता तुम्ही आतमध्ये म्हणजे सोबत. म्हणजे त्याचा तो आतलं जर ते लगेचचा जर त्यांचा जर कम्फर्टेबल असतो ना त्याच्यामध्ये तो हा छोटी तानपुरी तिथे जाऊ जाऊ शकते. हो. ही पहिली कोणी घेतली? हे पहिले तानपुरा ते कंकना बॅनर्जी आहेत ना, कलकत्ता. त्यांचा पण काळी एक स्वर आहे. ते जेंट्स तानपुरे म्हणजे वापरतात. हो. तर त्यांना ते मोठे तानपुरे घेऊन परदेशी. तुमच्याकडे ही पहिली त्यांच्यासाठी हो बनली. हो. म्हणजे किती वर्ष तरी 30-40 वर्ष? हा 30 वर्ष 25 वर्षाच्या वरच म्हणजे 25-30 वर्षाच्या दरम्यान. मग फक्त याचा घुमारा कमी आहे. हा पूर्ण लाकडीच आहे आणि फ्लॅट असल्यामुळे तो थोडा घुमारा यायचा म्हणजे मोठ्या तानपुऱ्यापेक्षा 50% कमी येतो. पण हँडल करण्यासाठी म्हणजे बाहेर आपण म्हणजे गायकाला कानामध्ये सूर मिळू शकतो. हो. आता आम्ही म्हणजे काय गायक लोक जे तानपुरी वापरतात त्यांना पिकअप त्यांना बसून देतो कोणी डिमांड केले तर, आणि त्यांना आउटपुट देतो त्यांना. म्हणजे जसं सतारीला आता पद्धत आहे तसं. हो. आणि जेव्हा आपण वाजवतो ना तो आउटपुट म्हणजे डायरेक्ट आपण तो म्हणजे याच्या स्टुडिओमध्ये
आपल्या स्टेजामध्ये तो आवाज पण तरी ह्या तंबोऱ्याचा आणि या आउटपुट देण्यात फरकच असतो. फरक आहे. ही छोटी तानपुरी म्हणजे भोपळ्याची पण पूर्वी भोपळ्याची बनवते, आता ते फ्लॅट लाकडीच बनवतो. तुम्ही भारतात साधारण सगळ्या भागांमध्ये तंबोरे दिलेले असतील गायकांना. जिथे जिथे शास्त्रीय गायक आहेत तिथे तुमचे तंबोरे गेलेले असतील, भारताबाहेर गेलेले असतील. हो. तर असे काही तुम्हाला चांगले वाईट अनुभव प्रवासातले किंवा कलाकारांचे? चांगले अनुभव तरी म्हणजे आपण जेव्हा एक मोठ्या कलाकारांकडे म्हणजे तानपुरे आपण डिलिव्हरी करतो आणि त्यांना आपण तानपुरे सुरुवात लावून आपण देतो त्यांना, तर त्यांच्याकडून जो आपल्याला जो फील येते, दाद मिळते. वा तानपुरा लावण्यासाठी पण दाद वा, मिळते. ते आपल्याला मोठं सर्टिफिकेट आहे आपल्यासाठी ते. बरोबर. आणि प्रवासामध्ये आम्हाला वाईट अनुभव येतात, खूपच वाईट अनुभव येतात. म्हणजे हा ज्यांना तानपुरा माहीत नाही, म्हणजे बऱ्याच ठिकाणी म्हणजे UP-मध्ये म्हणजे आपल्या MP-मध्ये जेव्हा बाहेर दिल्ली साईडला आम्ही जातो, एक या गदा लेके घुम रहे है. गदा, हा, त्याला गदा नाव देतात. आणि ते एवढं डेलिकेट आहे हे त्यांना कळत नसेल. त्यांना ते कळतच नाही ना, त्याला काय वस्तू आहे, काय हे गदा लेके किधर जा रहे है. एका वेळी तुम्ही असे किती तंबोरे पोहोचवले होते एका वेळी तुम्ही एकट्याने? पूर्वी म्हणजे ज्यादातर ट्रेनमध्येच प्रवास व्हायचा, म्हणजे हो. लांब टूरला. तर त्यावेळी पूर्वी जास्त म्हणजे ट्रेनमध्ये गर्दी नसायची, त्यावेळी म्हणजे 4-4, 5-5 तानपुरे, 4-4, 5-5 तंबोरे एका वेळी तुम्ही घेऊन जायचा? किती वेळेला ठाण्यामध्ये म्हणजे मुंबईमध्ये किती वेळेला घेऊन आलोय. माझी जोडी आणली, 2 आणलेत माहिती, पण 4-5 तंबोरे एका वेळी प्रवास करून पोचवायचे. तो खूप म्हणजे जबाबदारीचं काम असतो. कारण म्हणजे ही सुद्धा एक वेगळीच कारागिरी आहे. हँडल करताना कुठे काय धक्का लागू नये काय, आणि त्याच्यावर नुसतं ते कापडी कव्हर असतो, 2 आतमध्ये नवीन असतो, बाहेरमध्ये ते जुनी कव्हर असतो, म्हणजे कुठं धक्का, कुठं क्रॅचेस वगैरे त्याला. आणि भारताबाहेर कधी तंबोरे जायला लागले? भारताबाहेर जेव्हा परदेशी लोकांना आपलं भारतीय संगीत, शास्त्रीय संगीत त्यांना आवडायला लागला तेव्हा खूप. म्हणजे परदेशी का परदेशी राहणारे भारतीय? नाही, आपलं म्हणजे इंडियामध्ये येणारे कलाकार. अच्छा, फॉरेनर्स. आता सवाई गंधर्वला कमीत कमी 200 ते 300 बाहेर परदेशी म्हणजे फक्त ऐकण्यासाठी येतात. ते असं ऐकून त्यांना हा आपला क्लासिकल संगीत त्यांना ऐकून जे समाधान मिळतो, शांती मिळते. त्यांना पाहिजे असते शांती, त्यांना जे शांती मिळते. आता मी मागच्या म्हणजे 2 वर्षापूर्वी जपानचा टूर झाला माझा. तिथले जपानीज लोक ध्रुपद गातात, म्हणजे इथे इंडियामध्ये येऊन त्यांनी शिकलेत 2-3, आणि तिथं त्यांनी शाळा म्हणजे क्लास सुरू केलेत. ध्रुपद सोसायटी म्हणून त्यांनी ते नाव दिले त्यांनी त्यांना. पण मग तिथे ते आपल्या ह्या तंबोऱ्यावर गातात? होय. ही किती महत्वाची गोष्ट आहे. आपले म्हणजे भारतीय संगीत, भारतीय वाद्यावरच गाणं. इथे त्यांनी म्हणजे इथे आल्यानंतर मग ते संगीत आता ते ध्रुपद त्यांनी शिकलेत,
बाकीचे पण म्हणजे रागदारी त्यांचे सगळे म्हणजे ते, आणि त्यांचा म्हणजे जपानमधला जो अनुभव सांगतो मी, हम्म. त्यांना बरेचसे तानपुरे त्यांनी ते ध्रुपद संस्था मोठी त्यांनी तयार केली. हम्म. इथं इंडियामध्ये येऊन त्यांनी ध्रुपदचे ते डागर फॅमिलीपैकी त्यांनी ध्रुपद शिकून जाऊन तिथं ते त्यांनी तो संस्था म्हणजे क्लासेस सुरू केले. आता त्यांना एवढा मोठा रिस्पॉन्स मिळतो. कमीत कमी ह्या 10 वर्षात 15-20 तानपुरे जपानला गेले जपानला 15-20 तानपुरे गेलेत. बाकी अमेरिकेला जात आहेत. आतापर्यंत तुम्ही किती तानपुरे दिलेत तुम्ही? तुमच्या म्हणजे मागच्या पिढ्यांनी माझ्या तर life म्हणजे मध्ये. त्याला ती हो. खूपच संख्या मोठी असेल. म्हणजे बोटावर मोजले तरी पण हजारोच्या वर असतील. बापरे. आणि हल्लीमध्ये 10 वर्षात परदेशी म्हणजे लोकांमध्ये आपले भारतीय संगीतचे म्हणजे प्रसार होतोय. आणि तिथल्या पण लोकांना- प्रसार होतोय त्याच्याबरोबर भारतीय वाद्यांची तेवढी निकड आहे, आहे ते- अवेअरनेस ते आहे मग का ज्या- तिथे? म्हणजे तेच मी सांगतो की ज्याला तो प्रसार होतो तसा तो तानपुराचा पण डिमांड वाढतोय. वाढतोय. हा, मग ही चांगली गोष्ट. चांगली गोष्ट आहे त्यांना. आता विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक असं असतं की जे सुरुवातीला विद्यार्थी शिकतात त्यांना सुरांची जाण नसते, त्यांना हो. तंबोरा जुळवता येत नाही हो, आणि तंबोऱ्यावर गायल्याशिवाय गळ्यात सूर बसत नाही. बसत नाही. तर हा तिढा म्हणजे पूर्वी तुम्ही ज्या काळातनं हे सगळं संपादन केलीत विद्या, तर त्या काळात हा तिढा गुरुसमोरच सुटायचा का? होय. कारण आताच्या काळात ह्याला वेगळ्या पद्धतीच्या सोयी उपलब्ध आहेत. आपण त्या विषयावर येऊ, पण त्याच्या आधी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने प्रश्न असा की एखाद्याने तंबोरा घेतला तर त्याची काय काळजी असते आणि पुढे त्याचं संगोपनच म्हणू आपण, ते संगोपन. बाळच आहे हो, हो. गायकाचं, तर त्याचं कसं करावं? कारण आता तुम्ही म्हणताय 125 वर्ष जर तंबोरा राहत असेल तर त्याची काहीतरी काळजी घेणं घेतली गरजेचं तरच असतं. ते. तर काय त्याच्याबद्दल सांगा. जेव्हा म्हणजे आपण तंबोरा किंवा आपण तानपुरा म्हणूया, हम्म. जेव्हा विद्यार्थी घेतात, तुम्हाला सांगून बाबा तानपुरा आता मला वाजवता येतोय, थोडं लावता येतोय, आता मला तानपुरा गायचं आहे, हम्म. तर ते तानपुराची ऑर्डर देतो आम्ही. बनवून दिल्यानंतर मग त्यांना सांगतो तानपुरा मेंटेन कसा करायचा, तो हम्म. त्याची देखभाल कशी करायची. आता तो तानपुरा नवीन असल्यामुळे आपल्याला जास्त म्हणजे आकर्षित होतं. आणि काय ठिकाणी म्हणजे असं मी बघितलं आहे की 1-2 महिने झाल्यानंतर ते अळगडीत पडलेले आहेत. म्हणजे त्याच्याकडे हात लागलेलाच नाही, एवढी धूळ पडली. नव्याची नवलाई फक्त. नवलाई तेवढी, तो टिकून राहायला पाहिजे. नाही, त्याचं कारण तो जुळवून, तो उत्तम जुळल्यानंतर त्याच्या मधनं ज्या स्वरांची अनुभूती येऊन त्यांनी जे समाधान मिळणार आहे ते त्यांना मिळालं नसेल. कारण तो मुख्य तंबोरा नुसता असून उपयोग नाही, तो उत्तम जुळून वाजवणं तो महत्वाचा असतो तो. आणि तो आपण घेतल्यानंतर त्याला आपल्याला जसं वेळ मिळेल, कमीत कमी 2 तास, सकाळी मिळो या रात्री मिळो या संध्याकाळी मिळो, कमीत कमी 2 तास तो नुसता म्हणजे हाताळणे हा झाला पाहिजे. आणि आपण काय करतो, त्याच्यावर कवर घालतो
कवर घातल्यानंतर तो काढायचा कंटाळ. कवर काढायचे कधी, आपण मग ते लावायचे कधी. त्यामुळे ते आता आपण असं हा ओपन आपण म्हणजे एवढा तानपुरा ठेवला तर आपण ते सुरात जुळवून ठेवतो. आपण काय तासभर अर्धा तास वाजवून ठेवतो. तो लगेच बेसूर होत नाही, राहतो. थोडासा केसा एवढा फरक म्हणजे क्लायमेटमुळे तो येतो तो. तर तो आपण थोडासा तो मनीवर म्हणजे थोडा ॲडजस्ट करू शकतो आपण. ते कवर काढण्याने घालण्यामध्ये खुंटे आणतात, म्हणजे लावलेला तंबोरा तो बेसूर होतो पूर्ण. त्यामुळे शक्यतो हा तानपुरा आपण उघडाच ठेवायचा. त्याच्यावर धूळ बसू नये म्हणून एक त्याच्यावर बेडशीट वगैरे झाकून ठेवायची. आणि किंवा जेव्हा कपाटात असेल तर गरजच नाही. काय गरजच नाही. आता मुंबईसारख्या ठिकाणी म्हणजे जागेचा प्रॉब्लेम असेल, बाबा आमचं कपाट म्हणजे बनवायचं नाही, तर काय काय ठिकाणी काय करतात, आता भिंतीच्या कॉर्नरला असं तो राऊंडमध्ये ते हे करतात प्लायचा, आणि त्याच्यामध्ये ते साखळी बांधून तो. म्हणजे तंबोराचं कव्हर रोज घालायचं नाही हा नाही आता काय काय ठिकाणी म्हणजे सेफ्टी म्हणून घालणं वेगळं, सेफ्टी म्हणून पण घालणं वेगळं. घरात जर तो नीट ठेवला असेल विशिष्ट ठिकाणी तर रोज कव्हर काढणं घालण्याची गरज नाही. गरज नाही. म्हणजे काय आपण आता ते सुरात तानपुरा लावतो ना, तर लगेच तो काय बेसूर होत नाही. थोडासा क्लायमेटमुळे तो म्हणजे संध्याकाळच्या वेळेला गार वारा सुटला की थोडा चढतो तो, सकाळी ऊन जर जास्त पडला की तो थोडा जरा उतरतो तो. ते जिवंत माणसासारखंच आहे भोपळ्या. हो, तर त्याला आपण थोडासा फरक पडला की तो मनीवर तो आपण थोडा ॲडजस्ट करून घेऊ शकतो. कवर घालण्या काढण्यामध्ये तो खुंटे हलतातच, मग ते पहिल्यापासून लावायला तो कंटाळा येतो. मग आपण तो आपल्याकडे आयफोन वगैरे काय असेल किंवा इलेक्ट्रॉनिक तानपुरा असेल, आपल्याकडे वेळ नसेल म्हणून आपण तेवढंच काय अर्धा तास रियाज झाला शॉर्टकट की कोणालाही आवडतोच. मग त्याच्यातून आपल्याला काय मिळत नाही. शॉर्टकट तुम्ही गेला की तुम्हाला काहीच मिळणार नाही. आणि हा जसं तुम्ही सांगितलं कव्हर घालायचा नाही, रोजच्या रोज तो हाताळायचा, रोजच्या रोज लावायचा, किंवा तसं त्या वर्षभरात पण त्याच्या जवारी आणि ह्याचा आपण एवढं तानपुरावर जेवढं आपण प्रेम करू तेवढा तो आपल्याला त्याचा म्हणजे हे मिळतो, तेवढा तो प्रसन्न होईल फीडबॅक, आपल्याला. त्याचा फीडबॅक आपल्याला त्याचा मिळतो तो. आपण त्याच्यावर प्रेमच करायचं नाही त्याच्यावर आपण, तर आपल्याला कसे सूर येणार. तसंच आहे तो. मग आपल्याला कुठे सूर, कुठला सूर कुठे आहे काय आपल्याला. आता हा तानपुरा आपल्याला तो पूर्ण गाईड करतो, पूर्ण तानपुरा आपल्याला गाईड करतो. एखादा सूर आपल्याला बेसूर लागला, मग आपण रस्ता चुकून दुसरीकडे चाललो तर तानपुरा आपल्याला सांगतो की तुम्ही थोडासा रस्ता बदललाय. पण त्याचं ऐकलं पाहिजे. हा, तेच म्हणतो ना, त्याच्यावर आपण जेवढं म्हणजे त्याच्यावर हे विश्वास ठेवू तेवढा आपल्याला तुम्हाला 101% तो तुम्हाला त्याचा हे मिळणारच आहे, लाभ मिळणार. पण ते आपण किती त्याचा लाभ घ्यायचा, आपल्याला एवढा तो देतोय त्याच्या डबल आपण तो घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही म्हणालात की ऋतुमानाप्रमाणे त्याच्या म्हणजे त्याचं जे काही लाकूड आहे हे त्याच्या थोडाफार काहीतरी परिणाम. तर मग त्या दृष्टीने जवारी साधारण किती काळानंतर काढावी? जवारी काढायची म्हणजे काय, त्याबद्दल आधी सांगा. जवारी काढायची म्हणजे ॲक्च्युली काय होतं, आता आपण हा तानपुरा रोज नेहमी वाजवतो. हा ब्रिजवर काय होतो, तो तारेचा भाग येतो तो घासला जातो. तारेखालचा जो भाग आपण तार आपण असं वाजवतो तेव्हा तार इकडे तिकडे ते सरकली जाते. तो तेवढी जागा झीज होते त्याची. तो खड्डा होतो त्याला, त्या ब्रिजला. मग आपण हा सिंगल दोरा लावलेला तारेखाली. मग तो थोडा खड्डा झाला की आपण तो धाग्याचा जो बाह्य आहे तो डबल करतो आपण. मग तो जसं खड्डा वाढत जातो त्याचा. मग आपण एक डबल त्याचे भाग केलेले असतात. मग टिबल होतो, मग चौबल होतो. म्हणजे काय ठिकाणी म्हणजे ते ह्याचे जाजमचे जमखान्याचे ते आमचे गुरुजी म्हणायचे दोरखंड घालतील शेवटी. आता म्हणजे आता हा मेंटेनन्स बऱ्याचदा माहीत नसतो. मेंटेनन्स म्हणजे काय, आपण जवारी आता काय ठिकाणी तारा आम्ही
5 वर्षापूर्वी बदलले आहेत तसेच चांगले आहेत, कशाला बदलत आहे? म्हणजे असे काय काय अनुभव आलेले आहेत. मग तारा कधी बदलायच्या, म्हणजे किती काळानंतर? ॲक्च्युली तार जेव्हा तयार होते फॅक्टरीमध्ये तर त्याला टेम्पर दिलेला असतो. हम्म. जेव्हा तार तयार होते त्याला टेम्पर दिलेला असतो आणि आपण जेव्हा तार खुंटी पिळतो तार ताणली जाते. जसे आपण प्रत्येक वेळेला ते खुंटी हे करतो फिरवतो तर ताणली जाते. 6 महिन्यानंतर आता आपण नवीन तार लावले आणि आपण ज्याचा आवाज ऐकला 6 महिन्यानंतर तो आवाज वेगळाच आपल्याला ऐकू येतो. तार तर दिसायलाच म्हणजे चांगलेच, ते पण तार त्याला काय कान झिजत तयार नाही. पाहिजेत, वेगळा येतोय आवाज ऐक. तार झिजत नाही, तार चांगलेच असतात. हा. तार झिजत नाही पण त्याचा तो टेम्पर हळूहळू तो कमी होत जातो. म्हणजे वर्षातनं 1-2दा तरी तारा बदलल्या पाहिजे. वर्षातून एकदा, तसंच नेहमी सतत वाजणारा तानपूर तर असेल 6 महिन्यांनी तर बदलायला. वर्षातून 2 वेळा त्याची सर्व्हिसिंग म्हणतो आपण. तारा बदलून या ब्रिजची जवारी करणे म्हणजे याचे जे खड्डे झालेले असतात ते पूर्ण फाईलने प्लेन करायचं तो पूर्वीसारखा. आणि एका दोऱ्यावर त्याचा त्याचा तो टिकला पाहिजे त्याची आस. तसा तो आपण म्हणजे आणि प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असे काय काय अनुभव येतात की बरेच तारपूर जेव्हा नवीन घेत आहेत तेव्हापासून म्हणजे 10 वर्ष 15 वर्ष त्याला म्हणजे काय जवारी कशाला म्हणतात, तार का बदलावी लागते हे माहितीच नसतं. हे माहीतच नसतं त्यांना. आता तुम्ही मगाशी म्हणालात की कव्हर घालताना काढताना खुंट्या हलतात किंवा जो जुळवलेला असतो तो हलतो. पण असं पण आम्ही ऐकलंय की आपण तानपुरा वाजवला 4 तास गायलो किंवा जे काही, त्याच्यानंतर जेव्हा आपण तो ठेवतो त्या खुंट्या उतरवून म्हणजे सूर उतरवून ठेवावा असं काही आहे? नाही, आहे त्या कंडिशन मध्ये ठेवायचं तो. उतरवायची नाही गरज नाही नाही. नाही. म्हणजे काय काय लोक काय करतात, पावसाळा आला की मग ते उतरून ठेवतात किंवा उन्हाळा आला की तो आहे त्या कंडिशन मध्ये ठेवायचे ते. बर. म्हणजे ते उतरून ठेवायचं नाही. गरज नाही त्याची. काय काय वेळेला म्हणजे खुंट्या ते पावसाळ्यामध्ये खूप जाम होतात. हम्म. आपण लावायला जातो तार तोडते हम्म. त्या खुंटीमुळे ते, कारण लाकूड फुगलेला असतो तो हम्म. आणि आपण ताकदीने तो पिळतो आपण खुंटी, त्यामुळे तार त्याच्यामुळे तुटायची. जनरली पावसाळ्यानंतर एक सर्व्हिसिंग करायलाच हवं. पावसाळ्याच्या आधी एक आणि नंतर एक म्हणजे हे आयडियल आहे. आयडियल आहे नाही, ऋतू बदलला की साधारण. याचा पण ऋतू बदलतो. अच्छा. आत्ता आपण तानपुराला तार कशी लावायची आणि जवारी म्हणजे काय, जवारी कशी लावायची याच्यावर आपण थोडंसं पारदर्शी दाखवूया. हे तार आता आपण इथून ते खालून ओवून घ्यायचे होलमधून, याला ते तारदान म्हणतो आपण. असं ते खालून ओवून घ्यायचे आपण. त्याला तो असा एक हुक तयार करायचा. हुक तार त्याच्यामध्ये अडकून ते पुन्हा त्या होलमध्ये आतमध्ये घालायचे. असा तो ओढून घ्यायचा फासा करून. मग नंतर ह्या होलमध्ये आपण ते तार ओवून घ्यायची. मग ते पहिल्या खुंटीला आपण ते असं तो होल असतो ते होलमध्ये तारमध्ये घालून ते पुन्हा होलमध्ये घालून असं तो ओढून घ्यायची. आता चारी खुंट्याच्या पोझिशनने तार वेगवेगळ्या पोझिशनने असतात. त्या पोझिशनने आपण तार खुंटीला पिळायची. आता ही पहिली आपली षडजाची तार लागली. आता दुसरी पण त्या पोझिशननेच आपण ते दुसरी पण तार लावायची.
तो असे खालून तार होऊन घ्यायची, तो असा हुक तयार करायचा. हुक तो तार त्याच्यामध्ये अडकून तो होलमध्ये तार ते घालायची. असे ते तार ओढून ते दुसऱ्या होलमध्ये होऊन या दुसऱ्या खुंटीला तार लावायची. असं ओढून ते एक राईटमध्ये आणि एक लेफ्टमध्ये असे ते खुंटीला तार लावायचे. हे मधले 2 षड्ज आधी लावायचे. नंतर आपण ते खर्जाची तार लावतो. खर्जाला तार पितळी किंवा तांब्याची असते. खालचा षड्ज म्हणतो आपण तो. हे ब्रिजवर जे तारेचे लाईनिंग आहे ते वाजवताना आपण तो तार त्या जागेला घासली जाते, तो त्याचा खड्डा होतो. खड्डा झाल्यानंतर आपण सुरुवातीला जे सिंगल त्याला जो दोरा लावतो, तो खड्डा जर थोडा जास्त झाला की आपण तो डबल दोरा लावतो. त्यामुळे त्याची जी झार असते ती निघून जाते. त्याचा पॉईंट, जवारीचा जो पॉईंट असतो तो निघून जात आहे. मग आपण जे जवारी म्हणतो, आता हे जे ताराचे जे खाचे पडलेले आहेत, असा तो फाईल असतो. तो फाईल नाही, तो पूर्ण प्लेन करायचा. तो ब्रिजची ब्रिज जशी आहे त्या पोझिशनने हे आपण जे फाईल चालवतो त्याच्यावर जे घासतो आपण, तसा तो फाईल घासून जे तारेचे जे खड्डे पडलेले आहेत त्याच्यावर ते पूर्ण घालवायचे, ते प्लेन करायचे. आपण प्लेन केल्यानंतर मग हा साईन पेपर असतो. साईन पेपर त्याच्यावर घासून त्याला एकदम स्मूथ करायचा तो. कारण ते फाईलने आपण जेव्हा घासतो त्याचे क्रॅचेस आलेले असतात, त्यामुळे तो आपला दोरा तुटतो तो. त्यामुळे साईन पेपर जे 0 नंबरचा असतो तो त्याच्यावर साईन पेपरने घासायचं, ती जागा स्मूथ होते. मग तो धागा आपल्याला पाहिजे त्या पॉईंटला तो सरळ त्या ठिकाणी जाऊन त्याचा जो रेझोनन्स आहे, घुमारा जे आहे त्याच्यामुळे तो वाळतो. आता त्याचा आपण दाखवतो. हा आता घासून आपण तो प्लेन केलेला आहे. असं बोट फिरवलं की एकदम प्लेन म्हणजे गुळगुळीत झालेला आहे हा भाग. आता आपण हा तानपुऱ्यावरती लावतो. आपण हे पहिल्या षड्जाची तार आपण आपल्याला ज्या स्वरामध्ये तानपुरा ट्यून करायचं आहे ते पहिली षड्जाची तार आपण त्या स्वरामध्ये लावून, मग दुसरा षड्ज तो त्याच्यामध्ये पहिल्या षड्जामध्ये तो मॅच करायचा. तो हे दोन्ही षड्ज आहेत ते दोन्ही सारखे आहे का. नंतर मग तो खर्जाचा तो म्हणजे खालचा सा, मग शेवटी आपण पंचम मिळवतो. मग हा सुती धागा जो आपण दोरा म्हणतो तो 40 नंबरचाच आपण तो वापरतो, पण ते सुती लागतो त्याला. म्हणजे दुसऱ्या नॉयलॉन वगैरे टेरिकॉटचा तो धागा लागत नाही. आता आपण हे
ब्रिजवर आपण ते दोघा तारेखाली आपण ते घेतो आणि तानपुरा जसं आपण तार वाजवायची आणि तो पॉईंट जिथे तो पॉईंट येतो तिथं त्याची आस वाढते, तिथं तो आपण दोरा सोडून द्यायचा तो. आता शास्त्रीय संगीताच्या सुरांचं प्रमाण म्हणून आपण जर तंबोऱ्याकडे बघत असू तर आपण बघतो की आज तंबोऱ्याच्या बरोबरीने इलेक्ट्रॉनिक तानपुरे गायक येऊन गाताना दिसतात. तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? इलेक्ट्रॉनिक तानपुरा हा तानपुऱ्याला तो पर्याय नाही आहे. तो एक सोय आहे, एक सोय म्हणून आपण त्याचा वापर करतो. पर्याय होऊ शकत नाही. कारण याच्यामध्ये तुम्ही मगाशी जर एका तारेत सगळं सप्तक जे वाजवून दाखवलं म्हणजे ते निघतंच. सुंदर जुळलेला तानपुरा असेल तर तो समाधान त्याच्यामध्ये मिळणार नाही, ती मदत मिळणार नाही.
पण मग आता काय होतं, नवीन जी मुलं शिकतात शास्त्रीय संगीत, त्यांना तानपुरा जुळवता येत नाही. म्हणून मग गुरु सांगतात की आधी घेऊ नको, कारण बेसूर तानपुऱ्यावर गायलं तर अजून त्यांचे सूर बिघडून बिघडून शकतात. जातात. आणि जेव्हा त्यांना थोडी सुरांची समज येते आणि ते तानपुरा घेतात, तेव्हा जरी सुरांची समज असली तरी तानपुरा जुळवणं हे सुद्धा एक वेगळं टेक्निक आहे. टेक्निक आहे ते. पूर्वीच्या काळी हे गुरु समोरच होत हो, होतं, हो. त्याच्यामुळे त्याच्यात काही धोका नव्हता. आता जरा परिस्थिती वेगळी आहे, तर काळानुरूप थोडंसं तारतम्य बाळगून नवीन पिढीने या बाबतीत कितपत सजग राहायला पाहिजे. म्हणजे की नुसतंच इलेक्ट्रॉनिक तानपुऱ्याच्या आहारी न जाता हा तंबोरा, कारण म्हणजे एक मी इतकी वर्ष गाते, त्यातनं माझा एक व्यक्तिगत अनुभव असा की तुम्ही स्वतः तंबोरा जुळवून जेव्हा गाता तेव्हा त्याला काही 2-5 मिनटं 10 मिनटं लागली असतील, त्यामध्ये तुम्ही त्या सुराशी एकरूप होत असता मनानी आणि मेंदूनी, आणि त्याच्यामध्ये त्या सुराच्या जवळ जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली असते. आणि मग त्यानंतर तुम्ही त्या तानपुऱ्याच्या षड्जामध्ये आपला आवाज एकरूप करण्याचा प्रयत्न करता. म्हणजे कुठेतरी आपण म्हणतो ना की नादब्रह्माशी जे एकरूप होणं आहे, आपलं संगीत हा शेवटी आध्यात्मिक या प्रगतीसाठी सर्वात जवळचा मार्ग मानला जातो. ते याच कारणासाठी की एकात्मभाव एकरूप होण्याचं जे यातलं तंत्र आहे, त्या तंत्रातनंच तुम्ही पुढे त्या मार्गाला जाणार आहात. तर ही प्रक्रिया मला वाटतं इलेक्ट्रॉनिक तानपुऱ्याचं बटन स्टार्ट केलं की ती म्हणजे ती कटच होते, प्रक्रिया stop. कटच हो. होते. तर हे कुठेतरी त्याचं कारण असावं की त्याच्यामध्ये फरक पडू शकतो. हो हो. आता आपण आणि स्वरनिर्मितीमध्ये काही फरक, म्हणजे जे म्हणतात की ते टेम्पर्ड वाजतं किंवा ते काय, तो मशिनरी असल्यामुळे ते मेटॅलिक साऊंड येतो त्याचा. हां हां त्याचा जो साऊंड येतो तो मेटॅलिक असं. आता हा आपण मॅन्युअल तानपुरा जेव्हा आपण म्हणजे जेव्हा वाजवतो तर त्याच्यामध्ये आपल्याला ॲक्युरेट तो जुळला की पंचममध्ये ऋषभ ऐकू येतो आपल्याला, खर्जमध्ये गंधार येतो, आणि ते त्या प्रमाणातच येतो. हो हो. म्हणजे इलेक्ट्रॉनिक मध्ये षड्जाला तुम्ही गंधार पंचम वाटेल तितके देऊन चालणार नाही नाही. नाही. आणि इलेक्ट्रॉनिक तानपुराचा जे खर्जाची म्हणजे खर्जाचा स्वर आहे तो षड्जामध्ये पंचमध्ये तो मॅच होतच नाही. म्हणजे तुम्ही तुमच्याच बोलण्यात मागे आलेलं आलं होतं की तानपुऱ्याचा टोन किंवा हे कसा असावा, की त्याचा घुमारा की बाबा गोळीबंद असावा किंवा खुला असावा, किंवा तुम्ही वाईट टोन कसा असतो, ते झिरझिरीत हो. तानपुरे वाजतात असं पण मागे म्हणाल हो, होतं. हो. तर तसं होता कामा नये. तसं कुठेतरी आपल्याला म्हणजे आपल्या जर भारतीय शास्त्रीय संगीताचा हा कॅनव्हास असेल, तो जो मळकट असेल तर त्याच्यावरचं चित्र त्या पद्धतीने समोर येणार नाहीये. तर तो कॅनव्हासची शुद्धता राखणं हे भारतीय शास्त्रीय संगीताचं शुद्ध स्वरूप राखण्यासारखं आहे. अगदी बरोबर आहे. तर हे कुठेतरी आता याच्याबद्दल सजग होणं खूप गरजेचं आहे. कारण मला थोडंसं आत्ताच्या ह्या काही वर्षांमध्ये जास्ती जाणवायला लागलं की जर 250 वर्षाची परंपरा असलेली एखादी गोष्ट जी भारतभर भारताबाहेर एक दिमाखानी आपली परंपरा म्हणून आपण मानतो, तर 30-35 वर्षाच्या इलेक्ट्रॉनिकच्या आक्रमणानंतर त्याच्यावर इतका परिणाम व्हावा हे योग्य नाही आहे. आणि ते नुसतं व्यावसायिक दृष्टीने नाही आहे, तर सांगीतिक दृष्टीने म्हणते मी. कारण आपली मुळं ज्या स्वरप्रामाण्याशी बांधलेली आहेत तेच स्वर आपण ग्राह्य धरणं आणि त्याच्याच आधारे गाणं. जसं आपण वेस्टर्न म्युझिक हे तंबोऱ्यावर गाणार नाही, तसं आपण भारतीय शास्त्रीय संगीत इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसवर गाणं तितपत योग्य नाही. म्हणजे एक तुम्हाला काही चांगल्या वेगळ्या दर्जाचं गाणं अपेक्षित असेल तर सुरुवातीच्या काळात आता ती सोय आहे, तुम्ही पण म्हणजे सगळ्यांनीच ते मान्य केलेलं आहे. मला 10 मिनिटं वेळ आहे आणि मी ओंकार लावणार आहे, तंबोराला जुळवता येत नाहीये, तर ती सोय आहे, मी प्रवासात आहे. पण ह्याच्या पलीकडे त्याच्यावर अवलंबून राहणं आणि तंबोऱ्याला
अडगळीत टाकणं, याच्यामध्ये तुम्हीच तुमच्या संगीताचं नुकसान करून घेताय असं कुठेतरी वाटतंय. हो. आणि हाच विचार पुढे नेऊन मला असं वाटतं की जर आम्ही सांगत असू नवीन विद्यार्थ्यांना की नुसतं इलेक्ट्रॉनिक तानपुऱ्यावर अवलंबून राहू नका, ह्या तानपुऱ्यावर का, त्याच्यातनं तुमचे सूर पक्के होतील, तर पुढच्या पिढीकडे असं काही आशादायी चित्र आहे का? तुमच्या 5 पिढ्या झाल्या, 6वी पिढी 7वी पिढी, म्हणजे पुढची 100 वर्ष आणखी तंबोरे मिळतील ना आम्हाला? निश्चित मिळतील त्यात शंकाच नाही. पण त्याप्रमाणे आम्ही तानपुरे बनवू शकतो, पण घेणाऱ्यांनी ते तानपुरे घेतले. कारण आता हल्ली जे इलेक्ट्रॉनिक जे तानपुरे या मोबाईलमध्ये आयफोन वगैरे आता बरेचसे त्याचे मॉडेल्स निघालेत. त्यामुळे बऱ्याच काय जे कलाकार आहेत ते त्याच्यावरच म्हणजे ते समाधान मानतात. मग आता आमची 6वी पिढी ते म्हणतात आता, कारण त्यांचा आमचा बिझनेस व्यवसायावर त्याचा परिणाम झालेलाच आहे. प्रचंड 50-60% आमचा तो परिणाम झालेला आहे. तो आता तुमच्याकडे 100 विद्यार्थी, 5 विद्यार्थी असतील तर तो तानपुरा मॅन्युअल तानपुरा घेणारा एकटाच विचार करणार, 100तला एक असेल, एकच असेल. तो बाकीचे ते तानपुरा तो म्हणलं माझा इलेक्ट्रॉनिक मला तानपुरा काम भागतंय माझं, माझं काम पण होतंय. तेच हे काम भागतंय हीच त्यांची जी काही मतं आहेत ना, ही कशी काय चुकीची आहेत हे त्यांना जोपर्यंत एका विशिष्ट लेवलला गाणं शिकत नाही तोपर्यंत कळत नाही, त्यांना कळत नाही. म्हणजे पुढची पिढी तुमची आशादायी चित्र आम्ही बघू शकतो. हो, निश्चित. 6वी पिढीचं तर आम्ही आता पुढचं आता म्हणजे 6व्या पिढीची नक्की गॅरंटी, नक्की 101%. वा, म्हणजे आता इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामध्ये. अच्छा, 6व्या पिढी आता इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामध्ये. काय त्यांना म्हणजे काय त्यांना कामाचा सगळा तो टेक्निकल गोष्टी काय असे म्हणजे त्यांना शिकवणं चालू आहे. वा, त्यांचे शिक्षण संस्कार सुरू आहेत. एकीकडे मुलांनी गाणं शिकावं चांगलं आणि एकीकडे कारागिरांची पण एक चांगली परंपरा तयार. बऱ्याच म्हणजे आमच्यातलीच म्हणजे कारण आता तानपुऱ्याला डिमांड बराच तो फरक पडला, त्यामुळे दुसरेच काय व्यवसाय सुरू केले. जे तानपुरं बनवणार आहे आता आमच्याकडे जास्त, म्हणजे हे दोन्ही बाजूनी आहे. हो, दोन्ही बाजूनी आहेत. त्यामुळे 6वी पिढी निश्चित. पण ही आनंदाची गोष्ट आहे की अजून आम्ही 6व्या पिढीकडे तानपुरे आम्हाला मिळतील, हो, ही अपेक्षा धरू शकतो. नाही, अपेक्षा तुमची बाळगू शकतो. हो, तुमची अपेक्षा पूर्ण होणार नाही, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही आहे. अरे वा, धन्यवाद. भारतीय शास्त्रीय संगीताचा मूलभूत आधार भारतीय स्वरांचे प्रमाण म्हणून तंबोऱ्याचे स्थान अपरिहार्य आहे. नवीन पिढी गाणे शिकते, पण सोय म्हणून वापर होत असलेल्या इलेक्ट्रॉनिक तानपुऱ्याची डिव्हाइसेस आता तानपुऱ्याला पर्याय म्हणून होऊ पाहत आहेत. तर मग आपल्या स्वरांच्या परिमाणाच्या शुद्धता आपण कुठेतरी हरवून बसू की काय, अशी भीती वाटते का? नवीन पिढीने विशुद्ध संगीताच्या बाबतीत सजग राहण्याची गरज आहे. भारतीय संस्कृतीच्या अभिमानाचा विषय असलेले आपले शास्त्रीय संगीत ज्या वाद्याच्या सुरांवर आधारित आहे, ज्याला शेकडो वर्षांची परंपरा आहे,
अशा वाद्याचे, परंपरेचे जतन करणे आणि पर्यायाने आपल्या संस्कृतीची शुद्धता अभेद्य ठेवणे ही आपलीच जबाबदारी आहे. या बाबतीत या निर्मिती प्रक्रियेतील कारागीर आणि त्यांची ही कारागिरी जतन करणे हा देखील संस्कृती रक्षणातील एक महत्त्वाचा विषय आहे. सुरेल जुळलेला तानपुरा छेडून येणाऱ्या अनुभवाने जी शांतता जाणवते, त्या उलट इलेक्ट्रॉनिक गोष्टींनी काही वेळाने भणभणायला होते. यातच जिवंत भोपळ्यापासून बनवलेल्या तानपुऱ्याचे अजोड महत्त्व लक्षात येते.